कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. मंडळी ब्लॉग किचन मधनं स्टार्ट झालेला असा. आज आईच्या जागेवरती मी असोय आणि काय करते बघा, मस्त वडे रेडी करते. आज बुधवार असा. बुधवार म्हटलं तुम्हाला काय सांगूची गरज नाही काय असताना. आज आपण वडे तळतो. वडे तर झालेले असत आणि मस्त फुगतात, बघू शकताय. क्रिस्पी आणि जबरदस्त. प्लेट भरलेली आहे हे बघा. चला वडे फुगले सगळेच्या सगळे, जबराटे बघा. आणि या पीठ असं तर आपण विक्री करतो त्याच पीठ हा वड्याचा. आणि वड्यात म्हणजे तुम्हाला कळलं असतं पुढे काय असा चिकन हा. वडे आणि चिकन. वडे तर आपण तळलो, आता थोडेसे रवलेत, ती बाकीची करतात. मी तोपर्यंत इकडे बघा खरवस असा मस्त गावठी, त्याचा आनंद घेऊया. एक नंबर चव. टाइम झाला जेवतो. एक वाजून करेक्ट 50 मिनिटं झाली मग जेवण टाकायचं चिकन मस्त. चला आई आमची जेवण रेडी करता इकडे किचन मध्ये. आज टाइम वरती झाला, काय टेन्शन घ्यायची गरज नाही. तरी 2 वाजले, 1:54 आलीच. खूप लवकरच तसा आमच्या लवकरच. हे बघा मस्त वडे भरलेले असत. इकडे सगळं याचं सेटअप असा आपलं कांदो टोमॅटो लिंबू. आणि आई इकडे आता जेवण वाढता. मग आपण बाहेर घेऊन जाऊया. तुमका चिकन दाखवते. परत गरम करतालच काय गरम आहे ना. नगे दाखव जरा कलर बघूया. ओहो, बघू शकताय मालवणी मसाल्याची जादू. कसला चिकन झाला बघा, खत्री. गावठी करशात किसम खोबरा घालून तर काय लागतं माहिती, कमाल. एक नंबर. आपला ताट मंडई रेडी झालेला असं आणि किती मस्त जबरदस्त वाटतंय बघा, बघू शकताय. इकडे चिकन, वडे, कोशिंबीर, त्याच्यानंतर भात मस्त एकदम जबरदस्त. कोथिंबीर घातलेली आहे. मंडळी आम्ही जेवण वगैरे कंप्लीट केलं आणि गेलो आता खालच्या घराकडे. आणि एक वस्तू आज आम्ही ऑर्डर केली होती, तुमका दाखवकच विसरलंय. तर ह्यो आम्ही माईक मागवलो एक. कशासाठी तर व्हिडिओसाठी. आतापर्यंत आम्ही कधी दिवंडी सांगू गेले ऐका ग्रामपंचायत ग्रामसभेचं काहीतरी सांगू गेले. हे बघा असं, हे बघा खूप जणांका वाटतं असे माईक हवे, तर आम्ही पण घेतलेलो हा. आमका पण वाटत होता की असं माईक हवे आपल्याकडे. वायरलेस माईक असा ह्यो. ह्याची प्राइस पण तुमका सांगतोय पुढे. आता पहिला आवाज कसं येता तो बघूया. आता सध्या तुम्ही जो आवाज ऐकताय ना, ह्यो याचो असा मोबाईलचो, आपला नॅचरल मोबाईल खेचता तो. हे अडकवण्यासाठी आहेत ना. हा, आणि बाहेर नाही लावायचा. एक पण मॅग्नेट. हा, मॅग्नेट असा. काढून दाखव जरा, मॅग्नेट असा तो दाखवते. हे बघा असं माईक असा तो. तसं नाही, असं नुसतं दाखव. हे बघ, हे खूप म्हणजे खूपच हे हा स्ट्रॉंग मॅग्नेट आहे. स्ट्रॉंग. हा, हे बघ. हे बघा हे माईक असा जो की एक साईड आतमधनं कपड्याच्या लावायची आणि एक साईड बाहेर. आता इकडे उजेड आहे ना व्यवस्थित, इकडनं येतं. हे बघा, हे बघा असा. मी तर कॉलर एक लावते. इथे लावल्यावर खूप जास्त आवाज खेचित काय. जेवढं जवळ तेवढं. हे बघा असं राहतो बटन सारखं. आणि ह्यो कोणाकोणाला कंट येत असं तो खालून लावायचं आणि ह्यो बारको वरून छोटं वरनं लावायचं. दिसाचो नाही. बघूया आवाज कसा येतो तुमका, ऐकवते याचा आवाज. बघूया डिजिटेकचा. बघूया म्हणजे माईक कुठचा असा तो तर तुम्ही बघितलात. तर माईकचा आवाज आता तुम्ही जो ऐकताय ह्यो माईक मधनं येता तो आवाज असा. आम्ही ट्राय केलो, दोघांनी चेक केलो. यस, आवाज कसा येतात. आणि आम्ही 2-3 वर्ष आता व्हिडिओ बनवतो, पण याच्या अगोदर कधी माईक यूज करूक नाही होतं. तर आता म्हटलं की गर्दीच्या ठिकाणी जर गेलो
तर आवाज भरपूर येत असता, मग प्रॉपर आवाज खेच नाही, सगळं गोंगाट येत असतं. तर ह्याच्यामुळे एक चांगला होता. गर्दीच्या ठिकाणी मार्केटमध्ये गेलात किंवा कुठच्या तरी अजून काहीतरी एक्सप्लोअर करून गेलात तर खूप चांगला होता. नॉईस कॅन्सलेशन असा एक अजून एक मोड असा ज्याने आवाज एकदम मस्त येता, तो पण तुमका ऐकवते. थोडंसं आता करूया, एका डबल टॅप करू या बटनवरती, तुम्हाला दाखवते. आता तुम्ही जो आवाज ऐकताय तो मी सांगत होते तुमका, त्यासाठी स्पेशल एडिटिंग करूची लागतं कधी कधी. तर आता एडिटिंग करूची गरज नाही, डायरेक्टच तुमका आवाज येत असतो घुमल्यासारखं एकदम. जो फीचर असं एक, आणि माईक मस्त असत. बजेटमध्ये 3600 रुपयांक आमका पडले असा. आणि गरजेचा शूटसाठी इम्पॉर्टंट गोष्ट असते, त्याच्यामुळे हे पैसे काय घातलो, नाहीतर पटकन. बरेच जणांना वाटत असतं ना आपल्या कसे माईक हवे, हा, आणि मॅग्नेट असा. हा, जे माईक आपण विचार करतो ना ते तुम्ही ऑनलाईन टाकूक गेलात. म्हणजे आता आमची कंपनी वेगळी आहे म्हणून प्राइस तुमका मी अशी सांगतो, पण आपण जेव्हा विचार करतो असे माईक हवे ना, तर आम्ही ट्राय केलं तर 12,000च्या बाहेर होती प्राइस. म्हणजे हा, म्हणजे जशी प्राइस तुम्ही जास्त वाढतील तशी क्वालिटी पण असते त्याची. क्वालिटी तसंच पण असते तसं. न्यू बजेट मध्ये मला चांगलं वाटतं, मस्त असं एकदम. पण आम्ही असं जास्त पैसे घालूचे लागतले म्हणा किंवा असं नाही, तर आमका म्हणजे नॉर्मल होया की आता आम्ही फिरायचं ठरवतो म्हणून आम्ही हो घेतलो. येस, तर असं माईक. मंडळी, माईक तर तुम्ही बघितलात, आणि आता भेटतो तुमका डायरेक्ट रात्री. आपला रीलचं एडिटिंग वगैरे काम सगळं कम्प्लीट केलं, आणि दुपारी चिकन होता, तर रात्री काहीतरी वेगळाच होता, कारण आज बुधवार. मटन, मासे, चिकन. हे बघा आई, बुधवार म्हटल्यानंतर काहीतरी वेगळं नसतं. आई रनिंग मध्ये हा. फ्रीजात काय स्वतः वाटा घाई गडबड. चला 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 चला. सिरियल चालू असते का घरात लक्ष नाही. कोणत्याच्या टायमात मी हजर झाले घेऊन. आज जबराट माकूल आणलेले. माकुल हे बघा, कट करून घेतले व्यवस्थित क्लीन करून. टोमॅटो टाकले. जरा नरम होऊन दे कांद्याला. कांद्याने गरम लावली. आलं लसूण पेस्ट. काय करतो, पातळ करतो काय ग्रेव्ही? थोडी सुकी करूया. सुकीच कर. होय, चिकन आलं लसूण पेस्ट टाकूया. घराकडे घेतली आता ही मिक्सरात. होतं वेगळं प्लॅन, फ्राय करायचे होते. मसाला टाकूया. आता आपलं स्पेशल मालवणी भाजको मसालो. आणि बरेच वेळा कमेंट असतात काय हळद टाकूक नाही, तर सगळ्या ह्याच्यात मिक्सच असतात, त्याच्यामुळे सेपरेट हळद टाकायची काही गरज नाही. ऑल इन वन मसालो असा हा. एकच, विथ खडे मसाले आणि सगळा. खडे मसाले, हळद सगळं, त्याच्यामुळे सेपरेट काय काळी पूड टाकायची लागणार नाही किंवा हळद पण टाकायची लागणार नाही, म्हणून मी हळद टाकणार नाही. रिझल्ट तुमच्या समोर आता दिसत तुमका. आणि मसाला पण मीडियम तिखट आहे, जास्त तिखट काही नाही आहे. कारण आमच्या भागात तरी तिखट जास्त, एकदम झणझणीत असं मसाला कोणाचकडे मिळायचो नाही. मालवणी मसाला मुळात मीडियम एकदम स्पायसीच भडक असता, तिखट नसतात. टेस्टला एक नंबर आणि मीडियम स्पायसी. आता आपण हे माकूल टाकूया. आता मीठ टाकूया. बाकी काय एक्स्ट्रा टाकायची गरज नाही, मग मीठच. मग नाही, मीठ आणि सॉल, कोकम. कोकम टाकूया. झाकण ठेवूया. वाफ काढून एक वाफ काढून घेऊया. मंडळी, आपण योग जरासं उशीर झालो, पण आईन एकदा परतून घेतले ना. ढवळून घेतले. हे बघा, तो
मसाल्याचा ओरिजिनल कलर असा आतमध्ये कोणतोही दुसरो मसाला ऍड केलेला नाही, कारण आम्ही तुमका सांगताना एक सांगू, पण जेव्हा तुम्ही घेशात आणि स्वतः ट्राय करशात तेव्हा सेम असंच कलर येतो, सेम टू सेम. ह्या डायरेक्ट वाफेवरतं पाणी सुट्टा त्याच्यातलं असं ना. आता त्याच्यात थोडासा वाटण टाकू, एकदम थोडाच टाका, असतं नकोच. ओके. आणि तुमका स्पायसीज एकदम हवं असतो तर मग तुमका मसाला जास्त टाकूचो लागतो. थोडस जास्त हा. टाकायचं. बाकी असं असा तुमका मसाला हवं असलो व्हॉट्सअपवरती मेसेज करूचा, सिंपल नंबर खाली दिलेला असा. आणि तिखट तुमच्या आवडीनुसार असतं, कमी जास्त तर. हा, तुमच्या आवडीनुसार असा. पण तुमका अस्सल मालवणी मसाल्याची चव अनुभवची असली तर एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही कमी क्वांटिटीत सुद्धा मागवू शकताय. अर्धा किलोपासून 1 किलो पर्यंत तुम्ही मसाला मागवू शकताय. हा, सिंगल अर्धा किलो असली तरी पण आम्ही ऑर्डर पाठवतो. आता ही मस्त आपण वाफ काढून घेऊया, जरासं ढाकणं टाकूया. मग फायनल रेडी होताला ना, झालं. जेवच्यासाठी मग रेडी. इकडे बाबू आता पॅकिंगचं काम करतलो. मसाल्याची पाकिट थोडी बाहेर आणल्यानं तुमका दाखवते. बघा, हे अर्धा किलोचा पॅकिंग असा आपला. अर्धा किलो 1 किलो तुम्ही तुमच्या फक्त पाव किलोचा पॅकिंग मिळणार नाही, कारण कुरिअरला तुमकाच परवडायचा नाही. आमका करूक काय नाही पॅकिंग, पण कुरिअरला तुमका परवडायचा नाही, चार्जेस सेम बसतले. त्याच्यापेक्षा तुम्ही अर्धा किलो किंवा 1 किलो घ्या. अर्धा 1 किलो सेम बसतो चार्जेस. किंवा जर 2 अर्धा किलोचे तुम्ही वस्तू वेगवेगळे घेत असतात, म्हणजे अर्धा किलो मसालो अर्धा किलो वडेपीठ जर घेत असतात तरी तुमका 1 किलोचे चार्जेस बसतले. आता हे पॅकिंग करतो बाबू. बरेच जण म्हणा होते की पॅकिंग करताना दिसणार नाही आली म्हणून, तर कंटिन्यूस ऑर्डरी चालू आहेत, मसाल्याचा काही विषयच नाही. ह्या असं आपलं वडेपीठ बघू शकताय. दुपारीच आपण वड्याच्या पिठाचे बनवले होते, याच पिठाचे होते. हे बघा, वाटण टाकून आता फायनली पूर्णपणे रेडी झालेला असा. शेवटचा लुक असं असा. फक्त त्याच्यात आपण सोला ऍड केलं, की माझ्याकडनं रवान गेला. आणि जास्त पातळ पण बरं नाही लागणार. हा, अशीच तुमका चव लागते भारी. जास्त मग पातळ मग तर आमटी झाली. त्यासाठी भरपूर आहे होय. हा, भरपूर आहे. आमटी करू जास्त भरपूर करूच असलं तर भरपूर आहे असा. हा, होय तर. हे 200 रुपये अर्धा किलो, 400 रुपये किलो होत्या. या मंडळी जेवक आपण बसलो आणि जेवण वाढलं नमका. आणि आज काय आमटी घेऊकच नाही मी चिकनची, आपण याच्यासोबतच खातो. काय ते माकुल आणि काय म्हणतात असता माकुल स्क्विड. एक नंबर टेस्ट आहे, जबरदस्त. बनव पण सोपं आहे, झटपट झाला. झटपट एकदम. या जेव मंडळी.